नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला रिव्हर्स कॉपी अ ब्लॉक ऑफ डेटा या ALP बद्दल चर्चा करायचं आहे. तर रिव्हर्स कॉपी ब्लॉक ऑफ डेटामध्ये तुम्हाला 3 टाईपचे ALP असतील असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम. की फर्स्ट ALP असं असेल की लेंथ इज स्पेसिफाईड ॲज मेमरी लोकेशन टू अँड, म्हणजे तुम्हाला स्टार्ट लोकेशन दिलं जाईल आणि एंड लोकेशन दिलं जाईल. फ्रॉम मेमरी लोकेशन टू मेमरी लोकेशन आणि त्याप्रमाणे तुम्हाला स्टार्ट लोकेशनपासून ते एंड लोकेशन ह्याचे काउंट मोजायचं आहे. म्हणजे मेमरी लोकेशन काउंट करून तो काउंट सेट करून सोर्स लोकेशनचं कंटेंट डेस्टिनेशन लोकेशनला तुम्हाला कॉपी करायचं आहे आणि रिव्हर्स ऑर्डरमध्ये तो कॉपी करायचा आहे. ठीक आहे. तर सेकंड ALP तुम्हाला काउंट इज गिवन इन हेक्साडेसिमल क्वांटिटी और डेसिमल क्वांटिटी असं तुम्हाला एक ALP विचारेल. तर हेक्साडेसिमल क्वांटिटी असेल तर काही नाही, तुम्हाला तोच काउंट सेट करायचा आहे. पण डेसिमल क्वांटिटी जर दिलेला असेल तर तुम्हाला त्याचा हेक्साडेसिमलमध्ये कन्व्हर्जन करून तो क्वांटिटी काउंट म्हणून सेट करावं लागेल आणि सोर्स लोकेशनचं कंटेंट डेस्टिनेशन लोकेशनला रिव्हर्स ऑर्डरमध्ये कॉपी करावं लागेल. ठीक आहे. तर थर्ड ALP तुम्हाला युजिंग एक्सचेंज इन्स्ट्रक्शन, म्हणजे एक्सचेंज इन्स्ट्रक्शन वापरून आपल्याला सोर्स लोकेशनचे सगळे कंटेंट डेस्टिनेशन लोकेशनला रिव्हर्स ऑर्डरमध्ये कॉपी करायचं असं काय ALP विचारेल. ठीक आहे. आता ALP आपण ब्लॉक ऑफ डेटा इज स्टोर्ड इन मेमरी लोकेशन फ्रॉम 7500H टू 7505H. तर आता इथं बघा 7500H एक लोकेशन, 7501 दूसरा लोकेशन, 7502 थर्ड लोकेशन, 7503 फोर्थ, 7504 फिफ्थ आणि 7505 सिक्स्थ. म्हणजे हे 6 लोकेशन आहेत असं म्हणत आहे. आणि या 6 लोकेशनमध्ये या टाईपचे कंटेंट आहेत. तर आता हे कंटेंट आपल्याला रिव्हर्स ऑर्डरमध्ये कॉपी करायचं आहे आणि तो सुद्धा डेस्टिनेशन लोकेशनचं तुम्हाला ॲड्रेस दिला आहे. किती दिलं आहे? 7600H. तर इथं तुम्हाला तो कॉपी करायचा आहे रिव्हर्स ऑर्डरमध्ये. ठीक आहे. तर रिव्हर्स ऑर्डरमध्ये कॉपी म्हणजे काय? 7600ला 06 जाईल, 7601ला 05 जाईल, 7602ला 04 जाईल, 760 म्हणजे या टाईपनं तुम्हाला रिव्हर्स ऑर्डरला कॉपी असेल. बघा इथं 7600ला रिव्हर्स कॉपी झालं आहे 06, 7601ला रिव्हर्स कॉपी झालं आहे 05 इथला रिव्हर्स, परत 04 इथं कॉपी झालं आहे, 03 इथं कॉपी झालं आहे आणि 02 या 7604ला कॉपी झालं आहे आणि 01 हे 7500चं कंटेंट 7605ला रिव्हर्स ऑर्डर कॉपी झालं आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला ALP विचारण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? अगोदर तुम्हाला इनिशियलाइज करावं लागेल काउंट. बघा इन प्रोग्राम 7500H टू 7505H लोकेशन इज गिवन, सो वी रिक्वायर काउंट ॲज 06. म्हणजे आपल्याला हा 06 काउंट एका रजिस्टरला इनिशियलाइज करावं लागेल, जसं की MVI C,06H. तर whenever this type of instruction is executed, then what happen? The immediate data specified in instruction such as 06 is immediately copied to C register, that is it set as block count. म्हणजे तुम्हाला 6 वेळेस हे रिपीट करावं लागेल वर्क, तो तुम्ही लूपसाठी वापरलं. ठीक आहे. तर आता काय करावं लागेल तुम्हाला या प्रोग्राममध्ये? बघा हियर लोकेशन इज गिवन, म्हणजे काय 7500 ते 7505, बट 7505 इज रिव्हर्स ऑर्डर. म्हणजे तुम्हाला हे रिव्हर्स ऑर्डर कॉपी विचारलं आहे. म्हणजे इनिशियलायझेशन जो सोर्स लोकेशन आहे तर तो 7500 न करता शेवटचं लोकेशनचं इनिशियलायझेशन करावं लागेल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे. तर बघा इथं LXIH 7505 असं दिलं. का दिलं? कारण तो रिव्हर्स कॉपी आहे. तर whenever this type of instruction execute, then what happen? The 16-bit immediate data given in instruction is addressed as address of
रजिस्टर पेअर एच एल, म्हणजे एच एलचं ॲड्रेस इनिशियलाइज होईल या इन्स्ट्रक्शननं. म्हणजे लोड एक्स मीन्स रजिस्टर पेअर आणि आय मीन्स इमिजिएट डेटा. लोड रजिस्टर पेअर विथ इमिजिएट डेटा. आणि लोड रजिस्टर पेअर काय दिलं आहे, एच एल, म्हणजे एच एलचा ॲड्रेस या टाईपचा होईल 7505. नेक्स्ट बघा, आता आपल्याला काय दिलं आहे, तर डेस्टिनेशन लोकेशन तुम्हाला काय करावं लागेल, इनिशियलाइज करावं लागेल. यासाठी काय इन्स्ट्रक्शन द्यावं लागेल तुम्हाला, इथं सी रजिस्टर वापरलं आहे, इथं एच एल वापरलं आहे, म्हणजे आता आपल्याला डी ई पेअर तुमचा शिल्लक आहे. त्यासाठी मी काय वापरलं, LXI D7600H. Whenever this type of instruction execute, then what happen, the load register pair with immediate data, and what register pair is given in instruction DE pair, so that after execution DE pair is initialized as address 7600H. ओके, ठीक आहे. आता बघा आपल्याला रिपीट करायचं आहे. म्हणजे काय रिपीट करायचं आहे, म्हणजे लूप द्यायचं आहे आपल्याला, की जो काउंट तुम्ही सी रजिस्टरला दिला आहे तो काउंट 06, 05, 04, 03, 02, 01 या पद्धतीनं तो 00 ईपर्यंत तो रिपीट करायचा. म्हणजे 6 वेळेस रिपीट करायचा आहे. आणि या 6 वेळेसमध्ये काय रिपीट करायचं आहे, काय टास्क असेल तुमचा, की एच एल इनिशियलाइज असलेलं ॲड्रेसचं कंटेंट म्हणजे 7505चं कंटेंट एला जाईल. त्यानंतर एचं कंटेंट DE पेअरला जाईल म्हणजे 7600ला. म्हणजे बघा 05चं कंटेंट 06 रीड होऊन म्हणजे कॉपी होऊन ए रजिस्टरला ते DE पेअरला स्टोअर होईल म्हणजे 7600ला. त्यानंतर डिक्रीमेंट करावं लागेल कारण रिव्हर्स ऑर्डर कॉपी आहे. म्हणजे 7505चं एक लोकेशन डिक्रीमेंट म्हणजे 74, परत 73, परत 72, परत 701 आणि असं डिक्रीमेंट करत जाईल. ओके, आणि प्रत्येक वेळेस इथलं कंटेंट रीड होईल आणि इथं कॉपी होईल, इथं स्टोअर होईल, परत इथलं रीड होईल, परत इथं स्टोअर होईल. असं रिव्हर्स ऑर्डर कॉपी करायचं आहे. बघा त्यासाठी इन्स्ट्रक्शन मी दिलं लूपमध्ये, move a comma m. Whenever this type of instruction execute, then what happen, the m register which is addressed by HL, and what is address of HL here, 7505H, and that content is copied to the A register. That means what is content in 7505H, 06 is copied to A register. म्हणजे A रजिस्टरला 06 कंटेंट येईल. ठीक आहे. आता STXD वापरल्यामुळं काय होईल, स्टोअर ॲक्युमुलेटर इनडायरेक्ट टू रजिस्टर पेअर. म्हणजे ॲक्युमुलेटरचं कंटेंट रजिस्टर पेअरच्या जो काही ॲड्रेस असेल त्या ॲड्रेसला कॉपी होईल. आणि इथं काय ॲड्रेस आहे आपल्या डी पेअरचा 7600, म्हणून 7600ला 06H कॉपी झाला. म्हणजे एक रिव्हर्स कॉपी झालं कंटेंट इथं. आता बघा DCXH वापरलं आहे. DCXH वापरल्यामुळं काय होईल, आता HL 1 डिक्रीमेंट होईल म्हणजे 7505-1 म्हणजे 7504 म्हणजे रिव्हर्स ऑर्डर घेतलं सोर्स लोकेशन. ठीक आहे. त्यानंतर INXD वापरल्यामुळं डेस्टिनेशन लोकेशन पुढं गेलं म्हणजे INXH केल्यामुळं इन्क्रीमेंट रजिस्टर पेअर DE म्हणजे DE ॲड्रेस 1 इन्क्रीमेंट होईल 7600+1 म्हणजे 7601. त्यानंतर DCRC दिलं आहे. DCRC दिल्यामुळं डिक्रीमेंट C रजिस्टर बाय 1 अँड स्टोअर टू सेम रजिस्टर म्हणजे C इज इक्वल टू C-1 होईल आणि तो कंटेंट तिथं स्टोअर होईल. आणि परत JNZ जम्प नो झिरो म्हणजे हा चेक करेल झिरो फ्लॅगमध्ये जर 0 असेल तर तो लेबल लूपला परत जम्प होईल. आणि जर 0 असेल म्हणजे Z बरोबर 1 असेल तर तो स्टॉप होईल. तर आता इथं सध्या किती आहे, C-1 झाल्यामुळं 06-1 म्हणजे 05. तो 05 0 नाही म्हणजे नॉन झिरो आहे म्हणून तो लेबल लूपला जाईल आणि परत यमचं कंटेंट एला जाईल. आता यमचं कंटेंट म्हणजे 7504चं कंटेंट तो एला जाईल म्हणजे 05 आणि तो स्टोअर करेल STXD केल्यामुळं ॲक्युमुलेटरचं कंटेंट Dला स्टोअर करेल म्हणजे इथं आला.
परत आता HL डिक्रीमेंट होईल म्हणजे 7503 होईल आणि त्यानंतर INXD म्हणजे 7602 होईल आणि C 1 मायनस म्हणजे काय 04 आणि तो नॉन झिरो आहे परत वर गेलं असा प्रोसेस होऊन तुम्हाला रिव्हर्स ऑर्डरमध्ये कॉपी होईल. ठीक आहे. आणि शेवटी C बरोबर 00 झाला तर Z बरोबर 1 होईल आणि Z 1 झाल्यामुळं कंडिशन फॉल्स होईल. फॉल्स झाल्यामुळं जम्प ऑन नो झिरो हे फॉल्स कंडिशन झाल्यामुळं डायरेक्ट आता स्टॉप होईल HLT कडे येईल. ठीक आहे. मला वाटतंय हा प्रोग्राम तुम्हाला समजला असेल. आता नेक्स्ट प्रोग्राम बघू. नेक्स्ट प्रोग्राममध्ये काय दिलंय राईट अँड LP प्रोग्राम टू कॉपी अ ब्लॉक ऑफ 15 मेमरी लोकेशन म्हणजे आपल्याला इथं 15 डेसिमल क्वांटिटी दिलंय. ओके. तर 15 लोकेशन दिलंय डेसिमल क्वांटिटी म्हणजे 15 लोकेशन्स आहेत आणि 15 लोकेशनचं सोर्स लोकेशन इथं दिलं आहे आपल्याला D040 म्हणजे D040 D041 असं 15 लोकेशन्स आहेत आणि त्याच्यामध्ये कंटेंट आहेत म्हणजे सोर्स कंटेंट आणि तो कंटेंट तुम्हाला कॉपी कुठं करायचा आहे D050 म्हणजे डेस्टिनेशनला कॉपी करायचा आहे. ठीक आहे. बघा इथं असा आपण D040 बिफोर एक्झिक्युशन ते D04E बघा 15 लोकेशन आहेत इथं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि ह्याच्यामध्ये व्हॅल्यू दिलेत 01 ते 15 पर्यंत आणि हे तुम्हाला रिव्हर्स ऑर्डर कॉपी करायचं आहे. म्हणजे कसं कॉपी करायचं आहे 15 जाईल 14 जाईल 13 12 11 10 असं कॉपी करायचं आहे कोणत्या लोकेशनला D050ला. तर बघा या पद्धतीनं तुमचं कॉपी झालेलं असेल D050 ते D05E म्हणजे हा रिव्हर्स ऑर्डर तुम्हाला कॉपी झालेला दिसायला लागला आहे. म्हणजे या प्रोग्रामचा हा या टाईपनं विचारलेला आहे. ठीक आहे. तर याच्यासाठी काय करावं लागेल अगोदर रफमध्ये बघा आपल्याला या प्रोग्राममध्ये 15 लोकेशन दिलेत. 15 लोकेशन म्हणजे हिअर 15 लोकेशन आर गिवन सो वी रिक्वायर टू इनिशियलाइज ॲज अ काउंट अँड हिअर डेसिमल क्वांटिटी अँड कन्वर्जन ऑफ 15 ॲज डेसिमल इज 0F म्हणून MVIC, 0F असं तुम्हाला इनिशियलाइज करावं लागेल पहिला इन्स्ट्रक्शन. अँड वेनेवर this type of instruction executed then what happen the MVI means काय move immediate data to C register and here immediate data is given 0F and it is immediately loaded to C register that is after execution C is equal to 0F म्हणजे तुमचा 15 लोकेशनचा बाईट तिथं काउंट म्हणून सेव्ह होईल. ठीक आहे. आता सोर्स लोकेशन आपल्याला इनिशियलाइज करावं लागेल. बघा हिअर सोर्स लोकेशन इज D040 बट इट इज आस्क्ड इन रिव्हर्स ऑर्डर अँड हिअर इट्स 15 लोकेशन इज D04E म्हणजे विद्यार्थ्यांना या टाईपचं जर असेल तर अगोदर आपल्याला असा रफ करावं लागेल कारण आपल्याला इथं शेवटचं लोकेशन स्पेसिफाय होईना झालं आहे आणि हे मी या पद्धतीनं 15 लोकेशन काढले आणि शेवटचा लोकेशन माझा D04E मिळाला आहे म्हणजे मला तो सोर्स लोकेशन म्हणून इनिशियलाइज करावं लागेल. बरोबर आहे. ठीक आहे. LXIH D04E असं दिल्यामुळं तो शेवट लोकेशनला आला म्हणजे रिव्हर्स ऑर्डर आपल्याला कॉपी करता येईल. whenever this execute then what happen L means load, X means register pair, I means immediate load register pair with immediate data and here HL pair is given so that after execution HL addressed as D04EH. Then here initialize the destination location and here D050 as destination location so that it is initialized such as LXID, D050H. After execution what happen DE register pair addressed as D050H म्हणजे तुमचा डेस्टिनेशन लोकेशन इथं इनिशियलाइज झालं आहे सोर्स लोकेशन इनिशियलाइज झालं आहे. ठीक आहे. आता काय करायचं आहे आपल्याला लूप तयार करायचा आहे
आणि या लूपमध्ये म्हणजे सीचं क्वांटिटी 0 येईपर्यंत रिपीट करायचं आहे. काय रिपीट करायचं आहे? एच एलचं कंटेंट एमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे सोर्स लोकेशनचं कंटेंट ॲक्युम्युलेटरमध्ये घ्यायचं आहे. आणि ॲक्युम्युलेटरमध्ये कंटेंट सोर्सचा आल्यानंतर तो डेस्टिनेशन लोकेशन म्हणजे कुठं DE पेअरला तो कॉपी स्टोअर करायचा आहे. त्यानंतर सोर्स लोकेशन डिक्रिमेंट करायचं आहे, डेस्टिनेशन लोकेशन इन्क्रिमेंट करायचं आहे आणि काउंट तुमचा DCRC म्हणजे C0 करायचा आहे, म्हणजे डिक्रिमेंट करायचा आहे. त्यानंतर तो 0 येईपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे? तो लूप तुम्हाला रिपीट करायचं आहे. म्हणजे हे टास्क परत परत करायचे आहेत. कॉपी HL टू A, स्टोअर A टू DE, डिक्रिमेंट सोर्स, त्यानंतर इन्क्रिमेंट डेस्टिनेशन, डिक्रिमेंट काउंट आणि काउंट 0 येईपर्यंत हा प्रोसेस होईल. आणि काउंट 0 आला म्हणजे C बरोबर 0 आला तर तुमचा प्रोग्राम तिथं रिव्हर्स ऑर्डरमध्ये कॉपी होईल. ठीक आहे. त्यासाठी पहिला इन्स्ट्रक्शन दिलं मी इथं बघा. लूप मी लेबल दिलं, त्यामध्ये मूव A, whenever this type of instruction execute, then what happen? The register which is addressed by HL that copy to A register. म्हणजे here HL address is D04E and that content is copied to the A. म्हणजे इथं बघा 15H हे A मध्ये जाईल. ठीक आहे. त्यानंतर STXD म्हणजे इथं रिव्हर्स ऑर्डरला आला. STXD दिल्यामुळं स्टोअर ॲक्युम्युलेटर X means register pair and DE register pair is given here. So store accumulator to DE register pair and here in accumulator 15H is come and it is stored to DE address that is here D050. म्हणून इथं D050 मध्ये तुम्हाला 15L आलेलं दिसलं आहे. म्हणजे पहिला कंटेंट तुमचा रिव्हर्स ऑर्डर कॉपी झाला. त्यानंतर बघा DCXH केलं आहे म्हणजे D04D कडे येईल. त्यानंतर INXD दिलं आहे म्हणजे D051 कडे येईल. त्यानंतर DCRC दिलं आहे, C बरोबर C-1 होईल आणि म्हणजेच काय तो 0F-1 म्हणजे 0E तो चेक करेल इथं जम्प ऑन नो 0 बरोबर. म्हणजे इथं जम्प करताना बघेल त्यांनी Z बरोबर नॉन 0 आहे का. नॉन 0 आहे. आता इथं C मध्ये किती आहे? 0E आहे. तो 0E आहे म्हणजे नॉन 0 आहे म्हणून लेबल लूपला जाईल आणि परत तो प्रोसेस कंटिन्यू करेल. Mचं कंटेंट परत Aला जाईल, परत Aचं कंटेंट DEला स्टोअर होईल, परत HL डिक्रिमेंट होईल, परत INXD म्हणजे DE रजिस्टर पेअर ॲड्रेस 1 न परत इन्क्रिमेंट होईल, परत C म्हणजे जोपर्यंत तुमचा C हा 0 येत नाही. म्हणजे प्रत्येक वेळेस काय करेल, आता पहिल्यांदा 15 इथं कॉपी झाला, 14 कॉपी होईल, परत 13, परत 12, परत 11, परत 10, परत 9 असे तुम्हाला कॉपी झालेले दिसले बघा. आणि सगळ्यात शेवटी C बरोबर 0 आलेला असेल त्यावेळेस Z बरोबर 1 होईल आणि तुमचा प्रोग्राम रिव्हर्स ऑर्डरमध्ये पूर्ण एंटायर लोकेशन सोर्स टू डेस्टिनेशन रिव्हर्स कॉपी झालेलं दिसेल तुम्हाला या पद्धतीनं. ठीक आहे. तर मला वाटतं हा प्रोग्राम तुम्हाला समजला असेल. आता थर्ड प्रोग्राम बघूया लास्ट कसं. या थर्डमध्ये बघा, राईट अँड असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम टू कॉपी अ ब्लॉक ऑफ डेटा is stored from C001H to C005H in reverse order. म्हणजे तुम्हाला लोकेशन इथं दिलं आहे C001 ते C005 म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला 01 ते 05 हे लोकेशन मोजावं लागतील. 01, 02, 03, 04, 05 म्हणजे 5 तुमचे लोकेशन आहेत. म्हणजे तुम्हाला हा काउंट म्हणून सेट करता येईल. ठीक आहे. त्यानंतर डेस्टिनेशन लोकेशन दिलं आहे D050 आणि एक्सचेंज इन्स्ट्रक्शन तुम्हाला वापरून कॉपी करायचं आहे रिव्हर्स ऑर्डरमध्ये सोर्स कंटेंट टू डेस्टिनेशन. म्हणजे C005चं कंटेंट D050ला या पद्धतीनं बघा. इथं प्रोग्राममध्ये दिल्याप्रमाणे बघा C001 ते C005 हा सोर्स लोकेशन आहेत आणि त्याच्यामध्ये हे कंटेंट आहेत आणि हे कंटेंट रिव्हर्स ऑर्डर तुम्हाला कॉपी करायचं आहे कुठं D050 पासून ऑनवर्ड. म्हणजे काय, C005चं कंटेंट 15 पहिल्यांदा जाईल D050ला,
परत नेक्स्ट लोकेशनला 14 जाईल, त्याच्या नेक्स्ट लोकेशनला 13, त्याच्या नेक्स्ट लोकेशनला 12, त्या नेक्स्ट लोकेशनला 11. म्हणजे या पद्धतीनं तुमचं कॉपी झालेलं दिसेल रिव्हर्स ऑर्डर. आणि हे एक्सचेंज इन्स्ट्रक्शन वापरून कॉपी करायचं आहे. ठीक आहे, मला इथं प्रोग्रामचं मिनिंग कळालेलं आहे असं वाटतं आहे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, तर पुढे जाऊया आपण. तर या प्रोग्राममध्ये बघा, इन प्रोग्राम C001 to C005 location is specified, and from C001 to C005 there are 5 locations. So my count is 05, so it is initialized in one register. So instruction given as MVIC, 05H. Whenever this type of instruction execute, then what happen, the immediate data given in instruction, that is here 05F is given, that is immediately loaded to C register. ओके, ठीक आहे, म्हणजे हा तुमचा काउंट सेट झालेला असेल. आता बघा प्रोग्राममध्ये हिअर सोर्स लोकेशन इज गिवन, म्हणजे C001 ते C005 असं तुम्हाला सोर्स लोकेशन दिलं आहे आणि तो रिव्हर्समध्ये दिला आहे. म्हणजे मला शेवटचं लोकेशन म्हणजे C005 इनिशियलाइज करावं लागेल सोर्स लोकेशन म्हणून. ठीक आहे, सो LXI D, C005 instruction is given. Whenever this executed, here last address of source location is given, so that last address is initialized as address of DE pair, so that after execution here DE is equal to C005, and destination location is initialized, and in program D050 as destination address, so it is initialized as LXI H, D050H. So after execution what happen, HL address is initialized, load register pair with immediate data, that is register pair is here HL, so HL is equal to D050 after execution. Then you have to give loop, and here in loop what is given, एक्सचेंज इन्स्ट्रक्शन तुम्हाला द्यावं लागेल. एक्सचेंज दिल्यामुळं आपल्याला माहीत आहे whenever exchange instruction executed, then address of HL is exchanged with address of DE, and DE address is exchanged with HL. म्हणजे HLचा ॲड्रेस DEला जाईल आणि DEचा ॲड्रेस HLला जाईल. ओके, तर ॲड्रेस इथं एक्सचेंज झाल्यानंतर आपल्याला HLचं कंटेंट ॲक्युम्युलेटरला कॉपी करायचं, म्हणजे मूव इन्स्ट्रक्शन इथं द्यावं लागेल. त्यानंतर सेम स्टोअर करावं लागेल एचं कंटेंट DEला STX वापरून. परत एक्सचेंज इन्स्ट्रक्शन द्यावं लागेल, कारण परत एकदा आपल्याला तो एक्सचेंज करावं लागेल. परत सोर्सला डिक्रीमेंट करावं लागेल, परत इन्क्रीमेंट करावं लागेल डेस्टिनेशनला, त्यानंतर डिक्रीमेंट करावं लागेल काउंटला, आणि परत तुमचा चेक करावं लागेल काउंट 0 येते का. काउंट नॉन झिरो म्हणजे C बरोबर नॉन झिरो असेल तर परत एकदा तोच रिपीट करेल वर्क, म्हणजे रिपीट करेल काय, परत एक्सचेंज करेल, परत कॉपी करेल, परत स्टोअर करेल, परत एक्सचेंज ॲड्रेस करेल, परत काउंट डिक्रीमेंट करेल सोर्सला, त्यानंतर इन्क्रीमेंट करेल डेस्टिनेशनला, डिक्रीमेंट करेल, या पद्धतीनं. ठीक आहे, तर बघा एक्सचेंज इन्स्ट्रक्शन दिलं आहे. whenever this type of instruction execute, then address of HL and address of DE is exchanged with each other, that is after execution address of HL is address of DE and address of DE is address of HL. So after this instruction move A, M is given, and whenever this is executed, then M register which is addressed by HL, and here HL address is D0, here HL address is exchanged, that is C005 here, and that content is copied to A register. Okay, STXD, then after execution store accumulator to register pair DE, so that after execution DE is equal to content of A, and here content of A is 15, that is copied to here this address. And again exchange instruction, so again
original location, that is DE is 0 0 C005 and HL is D050H, and again DCXD. Then after execution, decrement register pair DE, so that DE address is equal to DE minus 1. Then INXH means increment, X means register pair HL, that is HL register pair address is incremented by 1, and DCRC. Then after execution, the content of C register is decremented by 1. Then loop is given, that is a jump on no 0, so it check the content of C. It is when it is non-zero, then again exchange to DCRC. This process is repeated, that is exchange is again executed, move a comma again executed, STXD again executed, exchange is again executed, and DCXD again executed, INXH again executed, and DCRC. And whenever C is equal to 0, so Z is equal to 1 and condition is false, and your loop is break and your program is stop. So I hope you will be understand. म्हणजे माझ्या सगळ्या विद्यार्थ्याला हे लक्षात आलेलं असेल. या पद्धतीने तुम्हाला हे रिव्हर्स ऑर्डर कॉपी झालेलं तुम्हाला 3 प्रोग्राम शिकलेले आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित ऐकल्यामुळं तुमचं धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येतील सबस्क्राईब केल्यामुळं. त्याला लाईक करा, शेअर करा, किंवा की तुम्हाला परत डाऊट किंवा अडचण असेल तर कॉमेंट करा. ठीक आहे, आपण इथं थांबूया. थँक्यू.